नमस्कार, मी प्रथमेश जाधव मराठी टेकी ह्या चॅनलचा होस्ट. विवोने आत्ता नुकतंच मार्केटमध्ये त्यांचा एक प्रीमियम मिड रेंजवाला स्मार्टफोन लॉन्च केला आहे, विवो V सिरीजमधला, ज्याचं नाव आहे विवो V20. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच विवो V20 स्मार्टफोनबद्दल सर्व स्पेसिफिकेशन सांगणार आहे, याचे सर्व फीचर्स एक्सप्लेन करणार आहे व माझं ओपिनियन देणार आहे ह्या स्मार्टफोनबद्दल. खरंच तुम्ही हा स्मार्टफोन घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे. जर तुमचं बजेट 20 ते 30 हजाराच्या मध्ये आहे व तुम्ही एक नवीन स्मार्टफोन बाय करण्याचा विचार करत आहात, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल, तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण मराठी टेकी हा जो चॅनल आहे इथे तुम्हाला असेच डेली मराठी टेक व्हिडिओज दिले जातात. सर्वात पहिले जर आपण हे विवो V20 स्मार्टफोनचा कॅमेरा बघितला, तर हा विवोकडे येणारा एक कॅमेरा सेंट्रिक स्मार्टफोन आहे. याच्यामध्ये तुम्हाला बॅकला 64+8+2 मेगापिक्सेलचा ट्रिपल रेअर कॅमेरा सेटअप बघायला भेटतो. याच्यामध्ये जो 64 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा लेन्स आहे तो तुम्हाला सॅमसंगचा बघायला भेटतो व जो 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाइड कॅमेरा आहे तोच तुम्हाला ॲज अ मॅक्रो लेन्सही बघायला भेटतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 कॅमेराज न देता 4 कॅमेराचे फंक्शन बघायला भेटतात. याच्यामधनं तुम्ही एक चांगल्या क्वालिटीपर्यंतचे फोटोज क्लिक करू शकता. व ह्या स्मार्टफोनची एक खासियत आहे कॅमेरामध्ये, ती म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंटला 44 मेगापिक्सेलची सेल्फी बघायला भेटते, जी आत्तापर्यंत कोणत्याही स्मार्टफोनमध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ रिझॉल्युशन आहे. आत्तापर्यंत तुम्हाला कोणताही स्मार्टफोन बघायला नाही भेटत आहे मार्केटमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला 44 मेगापिक्सेलची सेल्फी बघायला भेटते. पण विवो V20 हा असा पहिला आणि एकच स्मार्टफोन आहे सध्या तरी ज्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंट कॅमेरामध्ये 44 मेगापिक्सेलची सेल्फी बघायला भेटते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ज्या फ्रंट कॅमेराने तुम्ही कुठल्या क्वालिटीपर्यंतचे फोटोज क्लिक करू शकता. त्याचसोबत ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंटलाही 4K 30 FPS पर्यंतचा सपोर्ट बघायला भेटतो. फ्रंटला तुम्हाला बुके इफेक्ट बघायला भेटतो, बुके व्हिडिओ इफेक्ट बघायला भेटतो. म्हणजे जे लोक इंस्टाग्राम रील्स बनवत असतील, टिकटॉकसारखे बाकीचे शॉर्ट व्हिडिओज बनवत असतील व यूट्यूबवरती जर व्हिडिओ शूट करत असेल, तर त्यांच्यासाठी हा जो विवो V20 स्मार्टफोन आहे तो एक खूप चांगला स्मार्टफोन ठरू शकतो. त्याचसोबत ह्या स्मार्टफोनच्या बॅक कॅमेरामध्ये तुम्हाला खूप सारे फीचर्स बघायला भेटतात. पण विवोचं आता नुकतंच लॉन्च झालेलं जे ओरिजिन OS आहे ते हे तुम्हाला ह्या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटतं. जर या स्मार्टफोनच्या डिस्प्लेच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंटला 6.44 इंचचा एक FHD सुपर अमोलेड डिस्प्ले बघायला भेटतो. जर इथे तुम्ही कलर्स बघितले तर तुम्हाला खूप पंचियर बघायला भेटेल, कारण जी अमोलेड डिस्प्ले टेक्नॉलॉजी आहे ती बनलीच त्या गोष्टीसाठी असते, जो आपला युजर एक्सपिरियन्स आहे तो एनहान्स करते. व हा जो स्मार्टफोन आहे तुम्ही बाहेरही यूज करत असाल, सनलाईटमध्ये, हार्श सनलाईटमध्ये, उन्हामध्येही जर तुम्ही हा स्मार्टफोन वापरत असाल, तुम्हाला स्क्रीनवरच्या प्रत्येक गोष्ट एकदम क्लिअर बघायला भेटेल. जी स्क्रीनची क्वालिटी आहे तीही या टायमाला विवोने चांगली वापरली व जी अमोलेड डिस्प्ले त्यांनी यूज केला ह्या स्मार्टफोनमध्ये तोही आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचा बघायला भेटतो. त्याचसोबत ह्याचा जो एक्सपेक्ट रेशिओ आहे तुम्हाला 20:9 वाला बघायला भेटतो. जी जास्त करून यूट्यूबचे व्हिडिओज असतात ते 20:9 एक्सपेक्ट रेशिओवरती शूट व्हायला लागते. जी नवीन एक्सपेक्ट रेशिओ आहे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंटला फुल स्क्रीन डिस्प्ले बघायला भेटतो. एक छोटीशी डॉट नॉच बघायला भेटते, ज्यात आपला 44 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा त्याची सेटअप केला आहे. पण स्मार्टफोनची जर आपण फ्रंटचे बेझल्स बघितले तर आपल्याला खूप कमी बघायला भेटतील. म्हणजे जर तुम्ही कोणता व्हिडिओ किंवा कोणता पिक्चर बघत असाल, तुम्हाला एकदम फुल्ली बेझललेस एक्सपिरियन्स ह्याच्यात घेता येईल. जर या स्मार्टफोनची आपण बॅटरी बघितली तर बॅटरीच्या मामल्यामध्ये मी थोडीशी लो रेटिंग दिली आहे स्मार्टफोनला. याच्यामध्ये तुम्हाला 4000 mAhची बॅटरी बघायला भेटते, पण तो चार्जर आहे बॉक्समधला तो तुम्हाला 33 वॅटचा फास्ट चार्जर बघायला भेटतो. चार्जिंगच्या बाबतीमध्ये हा नक्कीच दमदार स्मार्टफोन आहे, पण त्यांनी जी बॅटरी लाईफ प्रोव्हाइड केली आहे 4000च्या जागी जर 5000 mAh प्रोव्हाइड केली असती तर चांगलं ठरलं असतं, कारण 4000 mAh हे खूप जुनं झालं आता आणि प्रत्येक स्मार्टफोनमध्ये आपल्याला 5000च्या वरतीच बॅटरी बघायला भेटते. तर ह्या विवो V20मध्येही जर त्यांनी 5000 mAhची बॅटरी प्रोव्हाइड केली असती तर चांगलं ठरलं असतं. पण काही हरकत नाही, 4000 mAh ही खूप बॅटरी आहे. तुम्ही एका दिवसापर्यंत जर मॉडर्न युजेस करत असाल किंवा हाय युजेस जर करत असाल स्मार्टफोनमध्ये, तुम्हाला आरामशीर ही जी बॅटरी ती पूर्ण दिवसभर चालेल. विवो V20च्या प्रोसेसरच्या बाबतीत बोलायचं झालं, चिपसेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला Qualcomm Snapdragon 720G हा प्रोसेसर बघायला भेटतो, जो माझ्या मते चांगला आणि दमदार प्रोसेसर आहे ह्या प्राइस सेगमेंटसाठी. आता तुम्हाला खूप कमी प्राइसिंगमध्ये ह्या प्रोसेसर बघायला भेटतो, पण ह्या प्राइसिंगवरती हा वाईट प्रोसेसर नाही आहे. तुम्हाला एक चांगला आणि दमदार प्रोसेसर बघायला भेटतो. गेमिंगसाठी तुम्ही हा प्रोसेसर एकदम आरामशीर यूज करू शकता. जर तुम्ही हाय ग्राफिक्स गेम खेळत असाल, एक हाय लेवलची गेमिंग करत असाल, तरी तुम्हाला हा प्रोसेसर चालून जाईल. एक चांगला आणि नवीन प्रोसेसर हा बघायला भेटतो 720G नावाचा. व या स्मार्टफोनमधलं जे OS आहे त्याच्याबद्दल एक खास गोष्ट ही आहे की हा एक असा पहिला स्मार्टफोन आहे गुगल पिक्सलच्या नंतरचा, त्याच्यामध्ये तुम्हाला Android 11 इनबिल्ट बघायला भेटते. आता सध्या मार्केटमध्ये Android 11 नाही आलं आहे. गुगलचे काही बेसिक फोन्समध्ये अवेलेबल आहे पिक्सल स्मार्टफोनमध्ये, बाकी एकही Android स्मार्टफोनमध्ये हे आपल्याला नाही बघायला भेटत आहे.
पण हा जो Vivo V20 स्मार्टफोन आहे त्यामध्ये तुम्हाला इनबिल्ट Android 11चाही सपोर्ट बघायला भेटतो. ती एक खास गोष्ट आहे या स्मार्टफोनची. त्याची प्राइसिंग बघितली, त्याची प्राइस नक्की किती आहे तर ह्याची प्राइस आपल्याला खूप कमी आणि ॲग्रेसिव्ह बघायला भेटते, जे विवोने पहिल्यांदाच घडवलं आहे. नाहीतर विवो असे जे स्मार्टफोन्स असतात ते 30,000च्या वरती चार्ज करतं, पण आता पहिल्यांदाच हा जो Vivo V20 स्मार्टफोन आहे तुम्हाला 24,990 रुपयाला बघायला भेटतो, जे एक चांगली प्राइसिंग आहे या स्मार्टफोनसाठी. याचा तुम्हाला 8GB 128GB वाला जो वेरियंट आहे तो 24,990 रुपयाला बघायला भेटतो ॲमेझॉनवरती. आता फ्लिपकार्टवरती हा स्मार्टफोन अवेलेबल नाही आहे, ॲमेझॉन ओनली हा स्मार्टफोन लॉन्च झाला आहे. तर तुम्ही ॲमेझॉनवरनं हा स्मार्टफोन बाय करू शकता. काही ऑफलाईन जे स्टोअर्स आहेत त्या ऑफलाईन स्टोअर्समध्ये तुम्हाला 1,500 रुपये जास्त देऊन माझा विवोचा V20 स्मार्टफोन आहे तो घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल की हा जो Vivo V20 स्मार्टफोन आहे तो नक्की कसा स्मार्टफोन आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ह्या स्मार्टफोनशी संबंधित काही प्रश्न असतील तर मला नक्की खाली तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व इतर कोणत्या स्मार्टफोनशी संबंधित किंवा कोणत्याही टेक्नॉलॉजीशी संबंधित जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल, एक नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की तुम्ही खाली कमेंट करू शकता. व जर तुम्हाला तिथेही नसेल जमत तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला व फेसबुकलाही मेसेज करून सांगू शकता. तिथेही आमचा जो हँडल आहे तो मराठी टेकी हाच बघायला भेटेल. दोन्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसचे जे लिंक्स आहेत ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, तर तुम्ही आम्हाला फेसबुकला व इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण मराठी टेकी हा जो चॅनल आहे जे तुम्हाला असे डेली मराठी टेक व्हिडिओज दिले जातात. आपण जसे एका पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.